नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर तालुक्यातील रस्त्यांची झालेली दुरावस्था, रस्त्यांना ठिकठिकाणी पडलेले खड्डे यांची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी, यासाठी शिवनेरी शेतकरी संघटना, स्वराज्य फाउंडेशन जुन्नर तालुका व संघर्ष प्रतिष्ठान जुन्नर तालुका यांच्या वतीने जुन्नर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आवारात आज धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवनेरी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र ढोमसे यांच्या वतीने रस्ते दुरुस्ती करण्याबाबतचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता गणेश पोहेकर यांना देण्यात आले. गणेश पोहेकर यांनी 8 दिवसातच रस्त्यांची दुरुस्ती करण्यात येईल असे आश्वासनही दिले होते. यावेळी राष्ट्रवादी युवा नेते अतुल बेनके, जुन्नर तालुका भाजप अध्यक्ष सुनील मेहर, स्वराज्य फाउंडेशन जुन्नरचे अध्यक्ष मकरंद पाटे तसेच शेतकरी व शेतकरी संघटनेचे अनेक कार्यकर्ते या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी घेतलेला आढावा पाहूयात विस्ताराने. ते पूर्व परवानगीने सगळं काढायचं असेल आणि पत्र दिलं का? जुन्नर तालुक्यातील रस्त्यांची वाट लागली आहे. अनेक रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत. जुन्नर तालुक्याचे आमदार यांचं म्हणावं असं याकडे फारसं लक्ष राहिलेलं नाही. मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की मला सत्तेवर येऊन अवघे 2 वर्ष झालेले आहेत, रस्ते पूर्वीचेच खराब झालेले आहेत, सगळं एकावेळी शक्य नाही आहे असं जरी त्यांचं म्हणणं असलं तरी ज्या सध्या रस्त्यांची दुरुस्ती आहे, ज्या ठिकाणी मुरुम टाकलेलं जातो आहे, जे रस्त्यांचे खड्डे बुजवलेले जातात ते अतिशय निकृष्टपणे रस्त्यांची कामं सुरू आहेत. अधिकाऱ्यांवर वचक असायला हवा, मात्र तो दिसत नाही. आमदार जरी म्हणत असले की मी रस्ते चांगले करतोय, तशी वस्तुस्थिती नाही. जर रस्ते चांगलेच असते तर आंदोलन करण्याची पाळी आली नसती. आज शिवनेरी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू ढोमचे, त्याचबरोबर स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष मकरंदजी पाटे आणि त्यांचे सहकारी आज जुन्नर येथे त्यांचं एक आंदोलन करतायत. उपोषणासाठी जरी ते बसले नसले तरी रस्ते चांगले व्हावेत असाही त्यांचा प्रयत्न आहे. वास्तविक जनतेला न्याय मिळावा, जनतेची चांगली कामं व्हावीत, जनतेला कुठल्या अडीअडचणी येऊ नयेत असाच सगळ्यांचा प्रयत्न आहे. रस्ते खराब आहेत ही वस्तुस्थिती आहे. आमदारांनी लक्ष घातलं, अधिकाऱ्यांनी लक्ष घातलं तर कदाचित ही वेळ येणार नाही. आजच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भाजपचे तालुका अध्यक्ष सुनीलजी मेहर आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे उपाध्यक्ष, युवा नेते, माजी आमदारांचे चिरंजीव अतुलजी बेनके आहेत. आपण ह्या सगळ्यांकडनं जाणून घेणार आहोत तालुक्यामध्ये रस्त्यांची कशी परिस्थिती आहे आणि त्यांची भूमिका काय आहे. माझ्यासोबत या संघटनेचे अध्यक्ष राजीवजी ढोमसे आहेत. ढोमसेजी, तुम्ही हे निवेदन दिलेलं आहे, मग तुमच्याशी कोणी संपर्क साधला किंवा काय झालं, काय सांगाल? निवेदन दिल्यानंतर काही संपर्क काही झालेला नाही आहे. अधिकारी बांबळे साहेबांनी संपर्क साधला, मागे घ्या नाही म्हटलं. जुन्नर तालुक्यातील रस्ते व्यवस्थित झाल्याशिवाय मी आंदोलन मागे घेणार नाही. तुम्ही आश्वासन द्या, आम्ही 8 दिवसाच्या आतमध्ये जुन्नर तालुक्यातील रस्त्यांची व्यवस्था करतो. परंतु मला एक सांगायचं आहे की जुन्नर तालुका असा आहे महाराष्ट्रामध्ये, या तालुक्यामध्ये 5 धरणे आहेत. जुन्नर तालुक्याला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळेल असा तालुका आहे. या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही आहे. कारण ओझरला येणारे पर्यटक, लेण्याद्रीला येणारे पर्यटक, शिवनेरी किल्ल्यावर नाणेघाट, एवढे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून पर्यटक येत असताना तालुक्यातील लोकप्रतिनिधी जर दुर्लक्ष करत असेल तर यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठेच नाही आहे. कारण ज्यावेळेस आमदार निवडून आले त्यावेळेस प्रत्येक गावात जाऊन सत्कार घेताना त्यावेळेस मी आमदारांनी सांगितले जनतेला का काचेसारखे चकाचक रस्ते देऊ. आज 2 वर्ष झाले तर आम्हाला चकाचक रस्ते का मिळत नाही? आज रोजी महाराष्ट्र म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये नागरिकांना फिरत असताना पाठीच्या मणक्यांचे आजार वाढलेले आहेत. वाहनांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं आहे. पर्यटक ज्यावेळेस ओझरला येतात, लेण्याद्रीला येतात, त्यावेळेस रस्त्यांचे एवढे मोठे खड्डे वाढलेत की त्यांचे पाटे तुटतात, भरलेल्या गाड्या रस्त्यात उभ्या राहतात. यावेळेस आम्ही कार्यकर्ते त्यांना मदत करतो. आम्हाला पण कीव वाटते की आपला तालुका कसा असावा. एकदा भाजपचे राम नाईक आले होते ओझरला, त्यावेळेस त्यांनी विचारलं हे काय आहे, हा काय प्रकार आहे? ते स्वतः रस्त्याने ओझरवरून लेण्याद्रीला जात होते. तेव्हा कोण येतं? किती वर्षापूर्वीची घटना आहे ही? आत्ता 2 वर्षापूर्वीची. शरद सोनवणे आमदार होऊन 2 वर्ष झालेले आहेत. 2 वर्षांमध्ये तुम्ही शरद सोनवण्याकडनं एवढी चांगल्या कामाची अपेक्षा कसं करता? वल्लभशेठ बेनके गेले 20 वर्ष आमदार होते, दोघांमध्ये तुम्ही फरक काय सांगाल? आमदार वल्लभ बेनके
हे तालुक्याचे आमदार होते, परंतु तालुक्याचे आमदार असताना त्यांचा अधिकारानं वचक होता. ज्यावेळेस आमदार वल्लभ बेनके ज्यावेळेस शब्द टाकायचे त्यावेळेस अधिकारी कामाला लागायचे, परंतु आता तसं काही राहिलेलं नाही. ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष तेच, ठेकेदार पण त्यांचेच. मग आम्ही काय समजायचं? नक्की आमदारच स्वतः जर ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष असतील तर रस्ते कसे पाहिजेत हे आम्हाला सांगायचे. आज रोजी रस्त्यांची दुरावस्था झाल्यामुळं आम्हाला बसावं लागले. कारण नागरिक जुन्नर तालुक्यामध्ये हा म्हणजे शेतीप्रधान तालुका आहे. यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात पीक घेत असतो. ओतूरला जावं लागतं, नारंगावला टोमॅटो घेऊन जावं लागतात. किती मोठ्या म्हणजे खड्ड्यांना सामोरं जावं लागतं. जर तुमच्या आंदोलनामध्ये अधिकाऱ्यांनी काही शब्द दिला नाही किंवा खड्डे बुजवतो असंही सांगितलं, तसं जर केलं नाही तर तुमची पुढची भूमिका काय राहील? आज आम्ही धरणे आंदोलन करतोय अधिकाऱ्यांसमोर. आज आम्ही त्यांना निवेदन देतो. त्यांनी जर निवेदन घेऊन 8 दिवसामध्ये रस्ते दुरुस्त केले नाही किंवा खड्ड्यानं मुरुम टाकलं नाही तर मी माझ्या कार्यकर्त्यांसह अधिकाऱ्यांना तोंडाला काळे फासण्याचा कार्यक्रम घेऊ. तुमच्या या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अतुलजी बेनके, त्याचबरोबर भाजपचे तालुका अध्यक्ष सुनीलजी मेर यांनी पाठिंबा दिला आहे. कसं पाहता याकडे? आदरणीय सुनीलजी मेहर साहेब, आदरणीय अतुल साहेब यांनी आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिला त्याबद्दल प्रथम धन्यवाद मानतो. कारण ते सुद्धा रस्त्याने फिरतात तालुक्यात, त्यांना पण तालुक्याची माहिती आहे. आज रोजी म्हणजे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळीपर्यंत त्यांचे दौरे चालू असतात. मेयर साहेब असतील, बेनके साहेब असतील, हे पण तालुक्यात फिरतात. त्यांना पण त्रास होतो ना, त्यांची पण वाहनं आहेत, त्यांना पण मणक्याचे आजार जडणारच आहे. त्यामुळे त्यांना पण साहजिकच कुठं नेऊन ठेवलंय महाराष्ट्र? अशी बनवेगिरी करून सत्तेवर आलेलं भाजप सरकार 2 वर्ष झालेत, अजून मात्र सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही. काय सांगाल आपण? भाजप सरकार सत्तेवर आले, परंतु निधी देण्याचं काम चालू आहे. आजचे दिन येतील, 15 लाख रुपये पण आमच्या खात्यावर जमा होतील. मोदी सरकारने आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार चांगलं होतं की आता सेना भाजपचं सरकार चांगलं आहे? सध्या कांद्याचे बाजारभाव नाही, दुधाला बाजारभाव नाही, शेतकऱ्यांची वाताहत झालेली आहे. कोण जबाबदार? सध्या भाजप सरकारने पण कांद्याच्या बाजारभावासंदर्भात लक्ष घातलं पाहिजे. ज्यावेळेस पवार साहेब होते त्यावेळेस कांद्याला पण आणि शेतकऱ्यांचे दिवस चांगले होते. आज रोजी म्हणजे भाजपचं सरकार आल्यापासून शेतकऱ्यांना दिवस चांगले नाही आहेत. आपण पाहू शकतो कुठं नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र असं म्हणून भाजप सत्तेवर आले. भाजपचे काही निर्णय निश्चित चांगले आहेत, मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांची आज होरपळ होते. आज जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही म्हणून रस्त्यावर येत आहेत. जर तालुक्याचे आमदार, विरोधी पक्ष यांच्यामध्ये समन्वय राहिला तर तालुक्याचा निश्चित विकास झाल्याशिवाय राहणार नाही. हा समन्वय करण्याची जबाबदारी तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांची आहे. मात्र पुढाकार कुणी घ्यायचा, मांजराच्या गळ्यात घंटा कुणी बांधायची, हाच खरा प्रश्न आहे. आपल्यासोबत शिवनेरी शेतकरी संघटनेच्या जिल्हा महिला अध्यक्ष उज्ज्वलाजी पवार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात कशा प्रकारे रस्त्यांची वाट लागलेली आहे आणि संघटनेची काय भूमिका आहे. मॅडम, काय सांगाल आपण? आता संघटना जी उभी राहिली रस्ते खड्डे बुजवण्यासाठी, तर हे शासकीय काम आहे, प्रशासन काम आहे, जिल्हाधिकाऱ्यांचे काम आहेत, बांधकाम खात्याचं काम आहे. ह्यांनी स्वतःहून जातीने पहिलं लक्ष घातलं पाहिजे. नागरिकांच्या तक्रारी येईपर्यंत वेळ काय लावायचा? फंड आलेला आहे, सर्वांचं निवेदन असतं आणि ते स्वतःही त्याच रस्त्याने जात आहेत. तर त्यांच्या नजरेने सुद्धा त्यांना कळलं पाहिजे की आपण नागरिकांना कसं ठेवावं. आपला तालुका, आपले रस्ते, ह्याच्यातच आपल्या महाराष्ट्रात आपली किंमत वाढणार आहे. शासकीय योजना जरी असल्या तरी त्या पार पाडायचं काम जे अधिकारी वर्ग आहे त्यांनी ह्या पुऱ्या केल्या पाहिजेत आणि त्यांनी मनाने, जातीने लक्ष घातलं पाहिजे. लोकांच्या तक्रारी, मग तुमचे लोकप्रतिनिधी आपलं काय काम करतात? जे लोकप्रतिनिधींनी हे काम केलं पाहिजे मनाने, तर आपलं हे असं आंदोलन वगैरे करण्याची जरूर नाही येणार. तर त्यांनी जातीने लक्ष घालावं, एवढंच एक कार्य महत्त्वाचं आहे. गेले काही वर्षही रस्ते खराब होते. शरद सोनवणे सत्तेवर येऊन 2च वर्ष झालेली आहेत. यापूर्वी वल्लभशेठ बेनके आमदार होते, त्यांचं कामकाज, विद्यमान आमदार शरद सोनवणे यांचं कामकाज, दोघांच्या कामामध्ये आपण तफावत काय सांगाल? आता
बेनकेंच्या वेळेत भरपूर रस्ते चांगले होते, सुविधा थोड्या चांगल्या मिळाल्या होत्या. पण त्याच्यानंतर आता नैसर्गिक आपत्ती, पाऊस पाणी ह्याच्यामुळे पण होतं, जड वाहनांमुळे. पण आता मनसे किंवा कोणतेही कार्यकर्ते जरी असले तर त्यांनी जातीने लक्ष घालावं. महत्त्वाचं म्हणजे हा प्रश्न आहे की आता त्यांनी केलं म्हणून आम्ही कशाला करायचं, आणि तेच पुढे त्यांनी प्रश्न मांडले. वल्लभशेठ बेनके यांच्या काळामध्ये अधिकाऱ्यांवर वचक असायचा. आता मात्र अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये समन्वय नाही, एक वेगळीच युती पाहायला मिळते. काय वाटतं आपल्याला? बरोबर आहे, युती तर दिसतेच, परंतु अधिकाऱ्यांनी सुद्धा म्हणजे मनसेंनी जरी एक सीट असलं आणि पूर्वी राष्ट्रवादी जरी असलं, कोणतंही सरकार असलं, पण मनसेचं सरकार आल्यापासून आपल्या तालुक्यामध्ये गैरसोयी थोड्या जास्त वाढलेल्या आहेत. का तर त्यांचं वचक नाही प्रशासन अधिकाऱ्यांवरती वगैरे. आपण पाहू शकतो सर्वसामान्य माणसाच्याही त्याच भावना आहेत. शेतकरी संघटनेच्या महिला अध्यक्षांनी अतिशय तळमळीने सांगितलेलं आहे, सत्तेवर कोणी असलं तरी जनतेला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे. भाजपचं सरकार अच्छे दिन लाएंगे असं म्हणाले, मात्र अच्छे दिन 2 वर्ष तर काही दिसत नाही. आज सुनीलजी मेहर यांनीही ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. खरं वास्तविक ते हा विषय पुढे पालकमंत्र्यांच्या कानावर, शासनाच्या कानावर घालून काहीतरी मार्ग काढतील अशीही आपण अपेक्षा करूया. जुन्नर तालुक्यामध्ये मनसे जर कोणी वाढवली असेल तर ते मकरंद पाटे आणि साईनाथ ढमढेरे यांनी. जुन्नरचा आमदारही मनसेचा आहे. आज जुन्नर तालुक्यामध्ये जे काही चांगलं होतं आहे त्याचंही श्रेय मनसेला, म्हणजेच मनसेच्या आमदारांना, शरद सोनवणे यांना जातं आहे. आज जुन्नर तालुक्यातील रस्ते खराब आहेत म्हणून ढोमशे हे आंदोलन करतायत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मनसेचे तालुका प्रमुख साईनाथ ढमढेरेही बसलेले आहेत. म्हणजेच तालुक्यातले रस्ते चांगले नाही हे मनसेलाही मान्य असावं, कदाचित असंही असू शकतं. काय साईनाथजी यांची भूमिका आहे आपण जाणून घेऊयात. साईनाथजी, आपण मनसेचं काम करतायत, मनसेचा आमदार आहे, तालुक्यातले रस्ते अतिशय खराब आहे, कोण जबाबदार आहे? आमदारांनी लक्ष घालायला हवं की काय सांगाल आपण? ह्या बाबतीत तालुक्याच्या रस्त्याची अवस्था एकदम दयनीय आहे. आता तुम्ही पण पाहत असाल, आपला समजा येणेर ते नारेंगाव रस्ता असेल, जुन्नर घोडेगाव रस्ता असेल, किंवा बनकर फाटा तो पिंपळगाव सिद्धनाथ रस्ता असेल, गणेश खिंडीचा मार्ग असेल, ह्या रस्त्याचं नाही बा मोठ्या प्रमाणात निधी आला तरी डागडुजी ही झाली पाहिजे. आणि संबंधित प्रशासनावर आमदार साहेबांनी सुद्धा वचक ठेवला पाहिजे का जेणेकरून नाही रस्त्याची कामं झाली तर डागडुजी करून, जेणेकरून जनतेला, येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांना काही त्रास नाही होणार, अशी आमची भूमिका आहे. तुम्ही आमदारांना हे का सांगत नाही? असे आंदोलन करण्याची पाळी काय येते आणि तुम्हाला पाठिंबा द्यावा का लागतो? नाही रिस सर, आता कसं होतं, ढोमसे साहेबांनी त्यांना निवेदन तर दिलेलं आहे, त्यांच्या निवेदनामध्ये त्यांना ती पोच त्यांनी दिलेली आहे. तुम्ही मनसेचे पदाधिकारी आहात, तुम्ही समन्वयाने हा प्रश्न का सोडवत नाही? आमदारांच्या कानावर अगोदर का घातला नाही? नाही, कसं असतं, लोकप्रतिनिधींची स्वतःची जबाबदारी असते. पक्षाचा पदाधिकारी म्हणून मी पण, माझी जबाबदारी पण आहे सांगायची, मी नाही म्हणत नाही. पण ढोमसे साहेबांनी हे सांगितलंच होतं आणि त्या माध्यमातून तालुक्यात आमदार साहेब तर हे फिरतच असतात, त्यामुळे त्यांना कोणी सांगावं अशी मला वाटतं गरज नाही आहे. मनसेचा आमदार आहे आणि मनसेचेच कार्यकर्ते ढोमसेंच्या आंदोलनाला पाठिंबा देतात, काय सांगाल आपण? साहेब, मी मनसेचा तालुका अध्यक्ष तर आहेच, शिवनेरी शेतकरी संघटनेचा महाराष्ट्र राज्याचा कार्याध्यक्ष म्हणून पण आलेलो आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर स्वराज्य प्रतिष्ठानचे आमचे मकरंद पाटे यांनी हे आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. आम्ही हे कामं जे करत असतो आत्तापर्यंत आणि इथून मागचे तुम्ही आमचे आंदोलनं पाहिले असेल, आम्ही जनतेसाठी रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहोत आणि आम्ही राजसाहेबांचे एक निष्ठ आणि प्रामाणिक असे कार्यकर्ते आहोत. साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे का जिथं अन्याय दिसेल तिथं पहिल्यांदा निवेदन, नाही तर मग तिथं खळफाट्याक, ही आमची प्रमुख भूमिका आहे. त्या दृष्टीने आज आम्ही पोयेकर साहेब असतील किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, त्यांना हे आमचं म्हणजे एक शांततेचं, कारण आत्ता गणपतीचा सण चालू आहे, पोलीस प्रशासनावर प्रचंड असा तणावाचा जबाबदारी असल्यामुळं हे आंदोलन आम्ही शांततेच्या मार्गाने घेतलेलं आहे आणि हे शांततेचे करणार आहेत. याच्यानंतर जर त्यांनी प्रशासनाने याच्यात लक्ष दिलं नाही तर त्याच्यानंतर खळफट्ट्याक किंवा मग संबंधित अधिकाऱ्याला काळं चोळायचं काम हे आम्ही शिवनेरी राज्य शेतकरी संघटनेच्या वतीने, स्वराज्य फाउंडेशन असेल, संघर्ष प्रतिष्ठान असेल, यांच्या वतीने आम्ही करू. आणि त्याच्याबरोबर आमच्याबरोबर BJPचे तालुका अध्यक्ष माननीय सुनील शेठ मेहर असतील, महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल शेट्ट असतील, यांचा आम्हाला पाठिंबा आहे. आणि एक हे आम्ही करत असताना आम्ही जनतेच्या त्रासाला, जनतेला जो त्रास होतो तो त्रास नाही व्हावा म्हणून करत आहे. त्याच्यात आम्ही त्याला लोकप्रतिनिधी जबाबदारी असं काही नाही. आज लोकप्रतिनिधी आमदार असतील
तर नाही, लोकप्रतिनिधी जबाबदार नाही पण म्हणता आणि तुम्ही असं आंदोलन पण करता. तुम्ही लोकप्रतिनिधी शरद सोनवणे तालुक्याचे आमदार आहेत, तुम्ही यांच्याकडनं काय अपेक्षा व्यक्त कराल? मी लोकप्रतिनिधींकडून एवढी अपेक्षा करेल मनसेचे आमदार आहे म्हणून का त्यांनी सदर प्रशासनाला सांगून लवकरात लवकर खड्डे भरून जे रस्त्यांची दुरावस्था आहे त्यांना लवकरात लवकर निधी टाकून जे शेतकऱ्यांना असेल जनतेला असेल जो त्रास होतोय तो त्वरित कमी व्हावा या दृष्टीने प्रयत्न करावा. तसंच त्याला आमदार एकटे जबाबदार असे नाही आहे, त्याला खासदारसुद्धा जबाबदार आहे. कारण एकट्या आमदारांना आरोप करून किंवा हे करून येत नाही, कारण त्यांनी सगळ्या लोकप्रतिनिधींमुळे रस्त्यांची वाट लागली असं सांगायचं आपल्याला? हो बरोबर, 100% सर्व लोकप्रतिनिधींमुळे रस्त्याची वाट लागली असं म्हणायचं नाही, पण त्या लोकप्रतिनिधींनी प्रशासनावर पकड पाहिजे आणि त्या प्रशासनाला त्यांनी नाही, रस्ते पंचायत समितीचे असतात, जिल्हा परिषदेचे असतात, काही आमदारांच्या ज्युडिशनमधले असतात, काही खासदारांचे असतात. मग रस्ते जे खराब झालेले आहेत तुम्ही याला नेमकं दोषी कोणाला धरणार? संबंधित त्या रस्त्यावर प्रशासनाचं कमांड असतं, लोकप्रतिनिधी तिथं निधी आणून टाकत असतो, पण त्याबरोबर तिथल्या ज्या प्रशासनाचा जो अधिकारी ज्या त्या पंचायत समितीच्या विभागाला पंचायत समितीचा लोकप्रतिनिधी असेल, जिल्हा परिषदला जिल्हा परिषदचा असेल, सार्वजनिक बांधकाम खात्याला लोकप्रतिनिधी असेल किंवा पंतप्रधान ग्राम सडक योजनेला लोकसभेचे खासदार असतील, त्यांचं त्या अधिकाऱ्यावर वचक पाहिजे. त्यांनी जो निधी आणला आहे त्या निधीचं काम व्यवस्थित होतं का नाही हे त्यांनी स्वतः सांगितलं, व्यवस्थित लक्ष देऊन केलं पाहिजे. कारण आज कसं होतं, आज अधिकारी आणि ठेकेदार यांचं संगनमत चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. त्यामुळं काय होतं, रस्त्याला क्वालिटी नसती. याच्यामागंही यापूर्वी आम्ही भरपूर आंदोलन केले आणि त्याच रस्त्यांची आज अवस्था जाऊन पहा. कोणी आमच्यावर काय आरोप केले असतील नसतील केले विषय नाही, पण माझं या सर्व लोकप्रतिनिधींना या माध्यमातून या आंदोलनाच्या माध्यमातून सांगणं आहे की आपण प्रशासनाला धरून जे रस्त्याला खड्डे पडले ते खड्डे त्वरित गणपती बुडायच्या आत म्हणजे विसर्जन व्हायच्या आत ते खड्डे भरून त्या रस्त्याची लवकरात लवकर परिस्थिती सुधारावी एवढी मी शेतकरी संघटनेच्या वतीने, मनसेच्या तालुका अध्यक्ष या वतीने आणि मकरंद पाटील लोकप्रतिनिधींनी यामध्ये बदल केला नाही, काही सुधारणा केल्या नाही, रस्त्याचे खड्डे बुजवले नाही, तर पुढची रणनीती आपली काय असेल? नाही, हे केलंच पाहिजे. नाही केलं तर तुम्हाला सांगतो जनतेसाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं तर काय हरकत नाही. नाही, तुमचं म्हणणं असं आहे की सगळेच लोकप्रतिनिधी याला जबाबदार आहेत, म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, जर याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर तुमची भूमिका काय राहील? लवकर सुधारणा नाही झाली तर आम्ही आमच्या वतीने आत्ता जसे आंदोलन केलं याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. आपल्यासोबत स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष मकरंदजी पाटे आहेत. त्यांनी आजवर अनेक आंदोलनं केली, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांची अजून एक जमेची बाजू म्हणजे ते मनसेचे उपजिल्हा प्रमुख आहेत. आजच्या आंदोलनाला त्यांची भूमिका नेमकी काय आहे? पक्ष म्हणून आहे, स्वराज्य फाउंडेशन म्हणून आहे किंवा काय आहे, आपण समजून घेऊयात. मकरंदजी काय सांगाल आपण? शेतकरी संघटना आणि स्वराज्य फाउंडेशनचे मिळून हे आंदोलन आहे आणि संपूर्ण जुन्नर तालुक्यात रस्ते दुरावस्था झालेली आहे. अत्यंत गंभीर बाब आहे आणि साहेबसुद्धा व्यवस्थित उत्तर देत नाही संदर्भामध्ये. सर, तुमच्या पक्षाचे आमदार आहेत, आपण मनसेचे उपजिल्हा प्रमुख आहात, तुमच्यामध्ये समन्वय असायला हवा. समन्वय आहे परंतु अधिकारी सर्वजण आहेतच नाही ठिकाणी. नाही, अधिकाऱ्यांवर कंट्रोल नियंत्रण हे आमदारांचं पण असायला हवं, तसं नाही किंवा कसं काय सांगाल? नाही, अशी स्थिती तालुक्यात नाही सध्या तरी, त्यावरती नियंत्रण आमदारांचं नाही आहे. जर समन्वय राहिला नाही तर आपली भूमिका काय राहील? समन्वय राहिला नाही तरी तर आम्ही अनेक आंदोलन तालुक्यामध्ये केलेली आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना काळसुद्धा आम्ही फासलेलं आहे. तर सर्व कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी आपलं करावंच लागणार आहे. आजच्या या आंदोलनाला भाजपने पाठिंबा दिलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिलेला आहे, त्याचबरोबर सत्तेत सहभागी असलेल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचाही सहभाग आहे. शिवसेनेची या आंदोलनासंदर्भामध्ये काय भूमिका आहे आपण ती कोल्हेजी यांच्याकडनं समजून घेणार आहोत. कोल्हेजी काय सांगाल? शिवनेरी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यामध्ये आणि जुन्नरच्या परिसरामध्ये जे रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे त्या रस्त्याच्या माध्यमातून आम्ही शिवनेरी शेतकरी संघटनेच्या आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. या आंदोलनासाठी जनहितासाठी सर्वसामान्यांच्या हितासाठी हे आंदोलन असल्यामुळं या ठिकाणी या आंदोलनासाठी सर्व राजकीय पक्षांनी, त्यामध्ये भाजपचे सत्ताधारी पक्ष असेल, विरोधी पक्ष राष्ट्रवादीचे सन्माननीय अतुलजी बेनके असतील, मेयर साहेब असतील, यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. खरं पाहिलं तर या आंदोलनासाठी सर्व पक्षीय संघटनेमध्ये कार्यकर्ते असतील, परंतु जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर किंवा नारायणगाव असेल, जुन्नर तालुक्यातील सर्व गावांमधील जनहितासाठी हे आंदोलन करत आहोत. आणि ह्या आंदोलनासाठी रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी
आपल्या जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार साहेब असतील, यांना आमच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं विनंती राहील की आपण या रस्त्यांच्या दुरावस्थेसाठी जी झालेली आहे त्याबद्दल अतिशय चांगल्या प्रकारची भूमिका घ्या. नव्हे तर मी म्हणतो गाडीतून फिरण्यापेक्षा स्वतः मोटरसायकल फिरून सर्व तालुक्यामध्ये काय अवस्था झालेली आहे ती अवस्था पाहून निश्चितच याच्यावर निर्णय करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना, सरकारला त्याचा पाठपुरावा करण्यासाठी मी संघटनेच्या वतीनं विनंती करतो. आणि या पुढील काळामध्ये या आंदोलनासाठी जर भविष्यामध्ये जर याचा निर्णायक असा निर्णय जर घेतला नाही, पुढील कार्यकाळामध्ये शिवनेरी संघटना आक्रमक भूमिका घेऊन निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं जाईल अशी मी शिवनेरी संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून मी ग्वाही देतो. तुम्ही शेतकरी संघटनेचेही पदाधिकारी आहात, शिवसेनेचेही पदाधिकारी आहात, तालुक्याच्या शिवसेनेची भूमिका ह्या आंदोलनासंदर्भामध्ये काय राहील? आमचा शिवसेना हा पक्ष जरी सत्तेत असला तरी जनहितासाठी शिवनेरी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरणार आहोत. आणि भविष्यामध्ये शिवसेना म्हणून आपली भूमिका काय राहील? शिवसेना म्हणून शिवसेनेचे जरी पक्ष सत्तेमध्ये असला तर या ठिकाणी जेव्हा शिवनेरी शेतकरी संघटना त्या पक्षाच्या माध्यमातून निवेदन देईल, निश्चितच आम्हाला त्या ठिकाणी रिस्पॉन्स मिळेल. रिस्पॉन्स मिळत असताना जेव्हा पक्षाच्या विरुद्धसुद्धा आंदोलन करायची पाळी आली तर जनहितासाठी सर्वसामान्य माणसासाठी निश्चितच सर्वसामान्य माणसाच्या पाठीमागे आम्ही. सत्तेमध्ये सरकार तुमचं आहे, जर सरकारने चुकीचा निर्णय घेतला, सरकारचा चुकीचा निर्णय झाला तरी कार्यकर्ता म्हणून तुम्ही सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणार? निश्चितच कार्यकर्ता म्हणून आम्ही जरी सत्ताधारी असलो तर सर्वसामान्य जनतेसाठी निश्चितच आम्ही रस्त्यावर उतरणार. या मागे उतरले आहोत, भविष्यात सुद्धा उतरणार. जुन्नर तालुक्यातील रस्ते चांगले नाही म्हणून रस्त्यावर उतरलेले आहे. आज तुमच्या ह्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेसनेही पाठिंबा दिलेला आहे, भाजपनेही पाठिंबा दिलेला आहे. हे पक्षविरहित काम आहे, चांगलं काम आहे म्हणून सगळ्यांचा पाठिंबा आहे. काय सांगाल आपण? शिवनेरी शेतकरी संघटनेचा एक तालुका अध्यक्ष म्हणून या आंदोलनाला सर्वजण आपण आलेला आहात. आपलं प्रथमतः मी स्वागत करतो. आणि तालुक्यातील रस्त्यांची इतकी दयनीय अवस्था आहे की रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे हेच कळत नाही. ती लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. आम्ही अनेक वेळा त्यांना सांगितलं आणि ज्यावेळेस इलेक्शन होतं त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर होतो देखील, परंतु जो काम करणार नाही, लोकांच्या भावना लक्षात घेणार नाही, त्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरायची आमची तयारी आहे. आणि जर त्यांनी चांगलं काम केलं त्यांना आम्ही डोक्यावर घेऊ, आणि जर त्यांनी चांगलं काम नाही केलं तर त्यांना डोक्यावरून खाली उतरवण्याची आमची तयारी आहे. तालुक्यातील रस्त्यांची इतकी दयनीय अवस्था आहे. येणेर ते नारायणगाव हा जो रस्ता आहे त्या रस्त्याने आत्ता मागे 10 दिवसापूर्वी एक वृद्ध, एक 60-65 वय होतं, त्यांचा मनका कामातून गेला, इतका मोठा खड्डा होता, अनेक ॲक्सिडेंट झाले. त्या लोकांची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळे हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर लोकप्रतिनिधींनी लोकांच्या भावना लक्षात घेऊन काम केलं पाहिजे, अन्यथा मोठं आंदोलन घेऊ आणि त्यांना योग्य ती जागा दाखवून देऊ. सुनीलजी मेहर, जुन्नर तालुक्यामधील रस्त्यांची अवस्था वाईट आहे, चांगली आहे, तुम्हालाही माहीत आहे. भाजपचं सरकार आहे, असं असतानाही आज डोमशेसारख्या कार्यकर्त्यांना आंदोलन करण्याची पाळी येते, त्यांना पाठिंबा देण्याची वेळ तुमच्यावरही येते. कसं पाहता याकडे? सरकारचं दुर्लक्ष आहे की आमदारांचं लक्ष नाही की काय करायला हवं? गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये महाराष्ट्राच्या राज्य सरकारकडनं भरपूर प्रमाणात निधी जुन्नर तालुक्याच्या विविध विकास कामांकरता उपलब्ध झाला. मग त्याच्यात शिवनेरी परिसर विकास मंडळ असेल, इतरही विविध योजना असतील, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असेल, पंतप्रधान ग्रामसडक योजना असेल, विविध योजनांमधून मोठ्या प्रमाणात निधी या तालुक्यामध्ये राज्य शासनाकडनं प्राप्त झाला. मी नेहमीच यापूर्वी देखील अनेक वेळा सांगितलेले आहे की या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी आणि ठेकेदार यांची एक अभद्र युती झालेली आहे. या युतीमुळं जो शासनाचा निधी या तालुक्यामध्ये येतो त्या निधीचा योग्य तो वापर, चांगल्या प्रकारे वापर या ठिकाणी होत नाही आणि त्यामुळं या तालुक्यातील विविध विकास कामांचा दर्जा आज आपल्यास खराब झालेला दिसतो आहे. आपण जर पाहिलं या तालुक्यामध्ये 5 आदिवासी आश्रमशाळा मंजूर झाल्या. या आश्रमशाळांच्या कामांची जर आपण जाऊन माहिती घेतली, जगामध्ये कुठं अशी उदाहरणं नसतील अशा प्रकारची उदाहरणं या आश्रमशाळांच्या कामांमधली आहेत. कोट्यवधी रुपये खर्च करून
त्या ठिकाणी आश्रमशाळा बांधल्या गेल्या, आश्रमशाळांवर स्लॅब टाकला गेला आणि टाकलेल्या स्लॅबवर नंतर पत्रा टाकला गेला. इतके वाईट प्रकारची कामं आज आपल्याला आदिवासी आश्रमशाळांमध्ये बघायला मिळतील. अनेक कामं अपूर्ण स्वरूपामध्ये आहेत. विविध रस्त्यांची कामं जर आपण बघायला गेलो तर मी फक्त तुम्हाला आता जुन्नर नगरपालिकेचं उदाहरण देतो. जुन्नर नगरपालिकेमध्ये जवळपास 10 किलोमीटर लांबीचे रस्ते जुन्नर नगरपालिकेने केले. या नगरपालिकेने केलेल्या रस्त्यामधून जवळपास किमान 2 फूट, सरासरी 2 फूट रस्ता खोदून हा रस्ता बनवण्यात आला. मग 2 फूट रस्ता जर खोदला असेल तर त्या रस्त्यावरची निघालेली 2 फूट खडी ही गेली कुठं, हा प्रश्न ज्यावेळेस आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना विचारला त्यावेळेस त्याच्याकडे यांचं उत्तर नाही. मी लेखी स्वरूपात देखील नगरपालिकेला त्या ठिकाणी पत्र दिलेले. हीच खडी तालुक्यातील अन्य रस्त्यांवर वापरून अन्य रस्ते तयार केले गेले. तयार केलेले रस्ते एका महिन्यात खराब झाले. तुम्ही फक्त आत्ता बाकी कुठला नाही तर जुन्नरपासून जो लेण्याद्रीला जाणारा रस्ता आहे तो रस्ता बापट साहेबांनी 10 लाख रुपये फंड देऊन तो रस्ता दिला होता. जुन्नरची खडी त्या रस्त्यावर वापरली गेली. मी पुराव्यानिशी फोटोनिशी तत्कालीन तिथं अधिकाऱ्यांना दाखवून दिलं, परंतु अधिकारी बोलले नाही ही खडी ती नाही, ही खडी दुसरी आहे. अशा प्रकारचे रस्ते जर तालुक्यामध्ये करत असतील ठेकेदार तर या ठेकेदारांना जाब विचारण्याचा अधिकार निश्चितपणे लोकप्रतिनिधींचा आहे. मग प्रश्न हा पडतो की लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही असं आपल्याला म्हणायचं आहे. लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे की नाही आहे हा प्रश्न थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया, परंतु ठेकेदाराला जाब विचारण्याची हिंमत लोकप्रतिनिधीमध्ये नाही. ती हिंमत का नाही आहे? लोकप्रतिनिधींचं म्हणणं असं आहे, मी एखादा फंड मंजूर करून आणतो, त्या रस्त्याचं काम चांगलं होत नसेल तर नागरिकांनी नजरेस आणायचं आहे. कुठलंही काम खराब असेल तर त्या मिनिटाला आपण बंद करू. मी कोणाकडनं 1 रुपया घेत नाही. असं जर सिद्ध झालं तर मी आमदारकी सोडेल. कसं आहे पत्रकार साहेब, जनतेनं लोकप्रतिनिधी निवडून दिलेला असतो. त्या लोकप्रतिनिधीनं जनतेच्या ज्या लोकभावना असतील त्या लोकभावना विचारात घेऊन काम करायचं असतं. प्रत्येक वेळेला नागरिक इथं खड्डा पडला आमदारांना फोन करून सांगा इथं खड्डा पडला. नाही साहेब, खड्डा नाही. समजा आपण बेनके साहेबांच्या हिवरे गावात काम चालू आहे, ते काम जर निकृष्ट दर्जाचं असेल तर ते नागरिकांनी तक्रार करायला हवी. आज रस्त्यांची कामं चांगली नाही म्हणूनच आपण धरणे आंदोलन करतोय. बरोबर आहे आपलं म्हणणं. नागरिक तक्रार करतायत. आपल्याकडं या ठिकाणी जिवंत उदाहरण आहे की नागरिक या ठिकाणी डोमसेमच्या माध्यमातून आंदोलनाला बसलेत. म्हणजे याचा अर्थ नागरिक तक्रार करतायत, नागरिक जागरूक आहेत तालुक्यातले, याचं हे ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर आहे. परंतु तक्रारी करून देखील मी स्वतः लेखी तक्रारी केलेल्या आहेत. तक्रारी करून देखील जर कधी कामं व्यवस्थित होत नसतील. नाही, तुम्ही तक्रारी करतायत, अधिकारी तुमचं ऐकत नाही, सरकार तुमचं आहे. आपण आमदारांचा पाठ घडीवर बाहेर ठेवू. मग सरकार यात का लक्ष घालत नाही? तुमचे पालकमंत्री का लक्ष घालत नाही? निश्चितपणे पालकमंत्र्यांकडे आम्ही या संबंधात तक्रार केलेली आहे आणि पालकमंत्र्यांना सांगितलेलं आहे की आपण जो इतक्या मोठ्या प्रमाणात निधी तालुक्यात देता त्या निधीचा योग्य तो विनियोग तालुक्यात होत नाही. याकरता आपण जाणीवपूर्वक या तालुक्यातील विकास कामांकडे लक्ष द्यावे आणि या संपूर्ण तालुक्यामध्ये झालेल्या विकास कामांचं स्ट्रक्चरल ऑडिट हे शासनाच्या वतीने करण्यात यावं अशी मागणी आम्ही केलेली आहे. 2 वर्षातच रस्ते खराब झालेत का यापूर्वी रस्ते खराब होते? काय सांगाल आपण? राष्ट्रवादीच्या काळात रस्ते चांगले होते? नाही, यापूर्वी देखील रस्ते खराबच होते. रस्ते काय फारच चांगले होते अशातला विषय नाही, परंतु ज्या प्रमाणामध्ये निधी या 2 वर्षामध्ये तालुक्यामध्ये आलेला आहे त्या प्रमाणामध्ये रस्त्यांची जी कामं अत्यंत चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे होती त्या प्रमाणात तितकी चांगली कामं सध्या होत नाहीत असं निदर्शनास येते. ढोमशेंनी आज धरणे आंदोलन सुरू केलं आहे. जर अधिकाऱ्यांनी त्यांचं ऐकलं नाही तर भाजपचे तालुका अध्यक्ष म्हणून आपली भूमिका काय राहील? निश्चितपणे या आंदोलनावर जर कधी अधिकाऱ्यांनी योग्य तो कारवाई केली नाही संबंधितांवर तर निश्चितपणे या आंदोलनाचा पाठपुरावा भविष्यात शासन दरबारी देखील करण्यात येईल आणि याबाबत शासनाकडे देखील योग्य त्या मार्गाने दाद मागण्यात येईल. बेनके साहेब, आज ढोमशे या ठिकाणी उपोषणाला बसतात. रस्ते खराब आहेत. आपलेही वडील काही वर्ष आमदार होते तेव्हाही रस्ते खूप चांगले होते असं नाही. काय सांगाल आपण? आता हे शिवनेरी शेतकरी संघटनेने हे आंदोलनाला बसलेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस एक प्रतिनिधी म्हणून मी झालेलो आहे. इकडे येत असताना वस्तुस्थिती खरी आहे की तालुक्यातले रस्ते आत्ता अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आहे. मग याचा दोष नेमकी सरकारला द्यायचा, प्रशासनाला द्यायचा, आमदारांना द्यायचा का ठेकेदारांना द्यायचा हा प्रश्न बाजूला ठेवून
यांनी जे आंदोलन केलं आहे याच्याकडे हे सगळे जे जबाबदार अधिकारी किंवा हे नेते मंडळी असतील यांनी येऊन याच्यावर कारवाई करावं एवढंच म्हणणं आणि पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आमदार बेनके साहेबांच्या कालावधीमध्ये अनेक विकास कामं केली, ती अजूनही काही चालू आहेत. अनेक रस्ते केलेत. आपला शेतीप्रधान तालुका आहे, काळी माती आहे. मग त्याच्यामध्ये काही रस्ते आपण जरी केले तरी ते 5 वर्षाच्या कालावधीनंतर तो खराब होतोच. जड वाहनांची ये जा होत असते. त्याच्याबरोबर पाईपलाईनसाठी काही नाही रस्ते खोदले किंवा गटर असतील ते बुजवले गेल्या किंवा अजून काही अन्य कारणामुळे ते रस्ता पुन्हा खराब होतात. म्हणून जुन्नर तालुक्यातली परिस्थिती अशी आहे की एकदा जरी किती पैसे आणले आणि रस्ते जरी केले तरी त्याचं डागडुजी मेंटेनन्स हा करावाच लागतो आणि तो केलाच पाहिजे. पण आजपर्यंतच्या जे बेनके साहेब जेव्हा लोकप्रतिनिधी होते तेव्हा त्यांनी असं ठेकेदाराचं काय लॉबिंग केली किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये केलं हेच असं बेनके साहेबांनी असं कधी केलं नव्हतं. त्यांनी जे पैसे आले प्रामाणिकपणे दर्जेदारपणे रस्ते व्हावे याच्यासाठीच खर्च केले आणि त्याचे उदाहरणंही आपण अनेक ठिकाणी बघितलेत आणि ती विकास कामं पण बघितलेत आणि त्याच जोरावर ते सातत्याने निवडून यायचे. आता अनेक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की काही रस्त्यांना निधी आला आणि त्याचं वर्क ऑर्डर आणि ते ई टेंडरिंग व्हायच्या पहिलंच कामं ठेकेदाराने चालू केली. मग तो त्याला वर्क ऑर्डर आणि ई टेंडर व्हायच्या पहिलंच तो कसं काय कामकाज चालू करू शकतो. यदा कदाचित गुड फेथमध्ये ठीक आहे एखाद्याने चालू केलं, पण जेव्हा 4 लोक ठेकेदार येणार त्याच्यात कॉम्पिटिशन होणार, यालाच मिळणार. मग तो एवढा कॉन्फिडन्समध्ये की मलाच मिळणार आहे किंवा हे सगळं म्हणजे याच्यामध्ये काहीतरी लोकप्रतिनिधी अधिकारी ठेकेदार याच्यामधलं गौड बांगल आहे. याच्यामध्ये मात्र निश्चित सगळं असं दिसून येते आणि त्याच्यामध्ये दर्जा आपला खालावतो आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये सगळ्यांनी सिरियस व्हायला पाहिजे आणि सगळे हे जे जबाबदार नेते मंडळी असतील त्यांनी एकत्रित येऊन हा मार्ग काढला पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे. ज्या रस्त्याच्या कामाची मंजुरी नाही त्या रस्त्याचं काम केलं जातं, त्याची गुणवत्ता राखली जात नाही, नंतर त्या कामाची टेंडरिंग होणार, त्याचं ऑर्डर दुसऱ्याला मिळणार, मग पुन्हा ह्या सगळ्या भानगडी ओपन होणार. कसं पाहता याकडे आणि अधिकाऱ्यांनी काय करायला हवं? नाही, मी तेच सांगतोय. एखादा रस्त्याला निधी आल्यानंतर त्याची जी शासनाने जी प्रक्रिया केली की पारदर्शकता यायला पाहिजे म्हणून त्यांनी ई टेंडर केलेलं आहे. म्हणजे ई टेंडरमध्ये जे ठेकेदार इच्छुक असतील, जे त्याच्या ते क्लॉज किंवा क्रायटेरिया असेल त्याच्यामध्ये बसत असतील, त्यांनी आधीचे कामं केले असतील ते काय काय कागदपत्र जोडायला लागतात आणि त्याच्यामध्ये मिळाल्यानंतर ठेकेदार जो लोएस्ट असेल किंवा जे गुणवत्ता राखू शकतो असा अधिकारी त्याला काम देतात. पण ही सगळी प्रक्रिया होण्याच्या पूर्वीच ठेकेदार चालू करतो काम. नाही, मग साहेब जर अशा पद्धतीनं कामं होत असतील तर अधिकारी ॲक्सेप्ट कसं करतात आणि तुम्ही एक विरोधी पक्ष म्हणून आजपर्यंत गप्प का आहेत? नाही, विरोधी पक्ष म्हणून गप्प आहे असं नाही. आत्ताच्या गोष्टी आहेत त्या आता बऱ्याच ठिकाणी निदर्शनेच आलेत म्हणून ह्या गोष्टी आता आम्ही बाहेर काढतो आहे. आता एखादं काम एका एक्स ठेकेदारला त्यांनी चालू केलं तर ते ई टेंडर झाल्यावर त्यालाच कसं काय मिळतं? म्हणजे याच्यामध्ये प्रशासन, लोकप्रतिनिधी, ठेकेदार यांच्यातलं काय गौडबांगाल आहे ते बाहेर निघालं पाहिजे हे आमचं म्हणणं आहे. तहसील कचेरीमध्ये दर महिन्याच्या 3ऱ्या सोमवारी लोकशासन दिन आणि भ्रष्टाचार निर्मूलन दिन साजरा केला पाहिजे असं शासनाचं परिपत्रक आहे. जर असं घडलं तर सगळे विषय चव्हाट्यावर येऊ शकतात किंवा लोकांना न्याय मिळू शकतो. मात्र असं होत नाही. काय सांगाल आपण? आता हे लोकशासन दिन, आमसभा, अजून हे विविध जे समन्वय समिती ही कधी झालीच नाही जेणेकरून नेमकी लोकांना काय म्हणायचं आहे किंवा काय गोष्टी त्यांना जे प्रश्न मांडायचे आहेत त्याच्यामध्ये अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी त्या अधिकाऱ्यांचे कान उघडणी करणे हा सगळा प्रकार घडला पाहिजे. म्हणजे कामाला ती जलद गती मिळते, चालना मिळते, नेमकी लोकप्रतिनिधी कळतं नेमकी काय आपली तालुक्याला दिशा दिली पाहिजे, अधिकाऱ्यांना तसे त्यांना डायरेक्शन दिले पाहिजे. ही पण हे का करत नाही ते समजत नाही. ते नेमकी लोकांच्या प्रश्नाला घाबरतात किंवा काय करतात हे नेमकी कळत नाही. जुन्नर तालुक्यातील रस्ते खराब झालेले आहेत. अनेकदा अधिकाऱ्यांना सांगूनही रस्ते दुरुस्त होत नाही म्हणून शिवनेरी शेतकरी संघटनेने धरण्याचं आंदोलन जुन्नर येथे सुरू केलेलं आहे. माझ्यासोबत जुन्नर येथील सहाय्यक अभियंता गणेशजी पोहेकर आहेत. ही वेळ का आली? रस्त्याला खड्डे का पडत आहेत? दुरुस्त वेळेवर का केले जात नाहीत? काय त्यांचं म्हणणं आहे? त्यांच्या काय अडचणी आहेत का नेमकं काय आहे आपण जाणून घेऊयात.
सर काय सांगाल आपण? तालुक्यातील सर्व रस्ते जे काय आहेत तर ते आम्ही नेहमीच दुरुस्त करतो. पाठीमागच्या वर्षीसुद्धा आपण नोव्हेंबरपर्यंत आपण सर्व रस्त्यावरील खड्डे बुजवले होते. ह्यावेळीसुद्धा आमचं तसंच नियोजन आहे. नोव्हेंबर एंडपर्यंत रस्त्यावरील खड्डे आम्ही डांबराने भरू. आता सध्या पाऊस चालू असल्यामुळं आम्ही रस्त्यावरील खड्डे सध्या मुरुम आणि खडीनं भरतोय आणि त्यानंतर आम्ही डांबराने खड्डे भरू. आमचं नियोजन नोव्हेंबर 16पर्यंत कंप्लीट करायचं नियोजन आहे. सर सध्या अनेक ठिकाणी रस्त्यावर जो मुरुम टाकलेला जातो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात माती असते, अनेकदा अपघात होतात. कोणाचं लक्ष असायला हवं आणि काय सांगायला हवं? नाही, यावर आमचे शाखा अभियंता त्या भागाचे जे आहेत ते त्या रस्त्यावर मार्ग हे जातच असतात आणि त्यांच्या हाताखाली जे गँगमन लोक आहेत त्यांची पण तिथं नजर असतीच. किंवा जरी एखाद्या वेळी कुठं पावसामुळे चिखल झाला असेल ते मुरुम समजा एखाद्या वेळी कदाचित माती असू शकते ती निघून गेली असेल तर त्यांचं काम आहे की तिथून पुन्हा तो मुरुम त्या खड्ड्यामध्ये भरणं आणि सुस्थितीत रस्ता ठेवणे. सर दुसरा एक प्रश्न असा निर्माण होतो की अनेक रस्त्यांचं ई-टेंडरिंग न होता काही कामं सुरू झालेली आहेत. काय प्रोसिजर असते आणि जी रस्त्यांची कामं सुरू आहेत ज्याचं ई-टेंडरिंग झालेलं नाही, मग भविष्य काळामध्ये त्या रस्त्याचं काम जर नवीन एखाद्याने ई-टेंडरिंग भरून घेतलं तर हे काम कसं मिळू शकतं, याचं बिलिंग कसं होणार, काय सांगाल आपण? नाही, याबद्दल तर मी असं होऊ शकत नाही आहे की सर्व नियमाचे पालन करूनच सर्व कामं करण्यात येतात. तर ती जबाबदारी शासनाचे आपण अधिकारी म्हणून आपली जबाबदारी काय असते याबद्दल जास्त मी बोलू शकत नाही. सर तुमच्या ज्युडिशनमधला एक रस्ता आहे आणि तो रस्ता दुरुस्त एका खाजगी माणसाने केलेला आहे, तर तो कोणी केला, का केला हे समजून घेण्याची जबाबदारी कोणाची? नाही, तो आमच्या अखत्यारीत रस्ता नसेल तो. सर असा जर पुरावा दिला की जो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ज्युडिशनमधला रस्ता आहे त्या रस्त्याचं काम सध्या डांबरीकरण केलेलं आहे, त्याच्यावर खडीकरण केलेलं आहे, असं जर असेल पुराव्यानिशी जर तुम्हाला हे सांगितलं गेलं तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे आपण अधिकारी म्हणून आपली भूमिका काय राहील? नाही, काहींनी जर समजा विना अनुदान जर काम केलं असेल तर हे तुम्ही सुद्धा त्याचं कौतुक करायला पाहिजे. हा विषय वेगळा करण्याची गरज नाही असं मला वाटतं. एखादा माणूस खाजगी रस्त्याचं काम करू शकतो? इथं दातृत्व बरंच आहे, करू शकते. जर एखाद्या माणसाने स्वनिधीतून काम केलं तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे, सत्कारच करायला पाहिजे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आहेत अतुलजी बेनके. या संदर्भात काय त्यांची भूमिका आहे आपण जाणून घेऊयात. बेनके साहेब काय सांगाल? काय झालं आहे, या तालुक्यामध्ये एक ठेकेदार संघटना आहे. ती बेनके साहेब असतानाच ती चालू झाली होती ठेकेदार संघटना. आणि ई-टेंडरिंगमध्ये सगळ्यांनी आपण एकत्रित येऊन कुणी लो भरायचं नाही, जेणेकरून सगळ्यांना कामं भेटतील, पैसे पण चांगले भेटतील आणि कामंही दर्जेदार होईल, ह्या हेतूने ती ठेकेदार संघटना चालू केली. नवीन आमदार निवडून आल्यानंतर त्यांनी स्वतः या ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष झाले आणि अनेक कामं त्यांनी वाटून ई-टेंडर व्हायच्या आधीच कामं अनेक चालू केले. आणि हे कामं चालू केल्यानंतर या कामातून काहीतरी गौडमांगाल सुरू झाला. अनेक लोक तक्रार करत आहेत की या कामांचा दर्जा राखला जात नाही आणि याच्यामध्ये प्रशासन, लोकप्रतिनिधी हेच नेमकी सगळे सहभागी झालेत का काय अशी भावना होऊ लागली. एक ज्वलंत आणि ताजं उदाहरण पोयेकर साहेबांनी जरी किती सांगितलं तरी या जुन्नरपासून या वर्सुबाईच्या मंदिरापर्यंत रस्ता रुंदीकरण करणे आणि शेजारच्या बाजूला पेविंग ब्लॉक करून तिथं फुटपाथ करणे, तिथं बैठक व्यवस्था करणे, स्ट्रीट लाईट लावणे आणि चांगल्या पद्धतीने जुन्नरवासियांना पायी चालण्यासाठी तो ट्रॅक तयार करणे, ही बेनके साहेबांची प्रस्तावित कामं ती आता मंजूर झाली आणि त्याचं ई-टेंडरिंग पण झालं नाही, पण तरीसुद्धा ठेकेदारांनी काम चालू केलेलं आहे. नेमकी याचा जाब आपण कोणाला विचारायचा आणि ई-टेंडरच्या आधीच त्यांनी जर काम चालू केलं असेल तरी नेमकी याच्यातली भानगड काय? पोयेकर साहेब, अतिशय गंभीर आरोप आहे. ज्या रस्त्याच्या कामाची मंजुरी आहे मात्र त्याचं ई-टेंडरिंग झालेलं नाही, त्याचं काम सुरू झालेलं आहे, हा आरोप तुमच्या समोर झालेला आहे, काय सांगाल आपण? नाही, आता कसं असतं की समजा ई-टेंडर झालेलं आहे, समजा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला माहिती झालेली आहे की ते काम त्याला मिळणार आहे, तर कधी कधी कामाच्या घाईमध्ये की असं वाटतं की बाबा काम लवकर व्हावं. ई-टेंडरिंग भरताना ते तुम्हालाच मिळेल, मलाच मिळेल की अतुलजी बेनके यांनाच मिळेल असं कधीही कन्फर्म होऊ शकत नाही. असं नसताना तो ठेकेदार त्या रस्त्याचं काम स्वतःहून कसं चालू करू शकतो आणि डिपार्टमेंट त्याला कसं सहकार्य करते? नाही, त्याची वर्क ऑर्डर आता 1-2 दिवसातच त्यांना इश्यू होणार आहे. त्यांना माहिती आहे की बाबा हे काम आपल्याला आहे, तर त्याच्यामुळं तसा काही प्रॉब्लेम येणार. वर्क ऑर्डर होण्याच्या आधी ते काम कसं करू शकतात? वर्क ऑर्डर होण्याच्या आधी नाही, आता वर्क ऑर्डर होण्यातच आहे, ती झाली की आपण पाहू शकतो, आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर नाही. जर वर्क ऑर्डर नसेल, कोणी काम सुरू करत असेल तर आपली सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी म्हणून भूमिका काय असेल? नाही, आता ते तर काम आम्ही बंद केलेलं आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. बेनके साहेब,
पोहेकर साहेबांचं म्हणणं असं आहे की ज्या कामाचं ई टेंडरिंग नव्हतं ते काम आम्ही बंद केलेलं आहे. ई टेंडरिंग झाल्याशिवाय कुठली कामं होणार नाहीत. काय सांगाल आपण? नाही, 4 जणांनी ई टेंडरचा अर्ज भरलेला आहे. आता त्याची टेक्निकल बिड आणि टेक्निकल स्क्रुटिनी चालू आहे. ती आज किंवा उद्या टेंडर ओपन होणार आहे. ठेकेदारांनी महिनाभरापूर्वीच काम चालू केलेलं आहे. आणि मग हे त्या रस्त्याला हात तरी कशी लावून देत त्याला? त्यांनी एवढं सगळं खोदायचं, डोंगर खोदायचं, सगळं मटेरियल लिहून टाकायचं, सगळं हे करायचं. माझी मागणी असे ती टेंडरच रद्द करा. हे सगळे अधिकारी, लोकप्रतिनिधी, सगळे ठेकेदार त्याच्यात सहभागी आहे. या संघटनेचा अध्यक्षाचा आमदार होतो. काय समजायचं लोकांनी? म्हणून हे जे चाललंय सगळं हे बंद करा. आणि अशा पद्धतीने जर यांचं चालत असेल तर आम्ही खपून घेणार नाही. साहेब, अतिशय गंभीर आरोप आहे. त्या रस्त्याचं काम सुरू आहे, तुम्ही म्हणताय बंद केलेलं आहे. काय सांगाल? नाही सर, काम बंदच केलं, काय हरकत नाही. सध्या काम बंदच आहे. रिकॉल करा. ते ठीक आहे ना, जे नियमानुसार जसं होईल त्या पद्धतीने करू. पोहेकर साहेबांचं म्हणणं असं आहे की तुमचं निवेदन आम्हाला प्राप्त झालेलं आहे. या निवेदनावर आम्ही अंमलबजावणी करणार आहोत. आपण समाधानी आहात का? आणि जर अशा पद्धतीनं रस्त्यांची डागडुजी केली नाही तर आपली भूमिका काय राहील? आज मी निवेदन देतोय पोहेकर साहेब तुम्हाला, 8 दिवसामध्ये जर रस्ते खड्डेमुक्त झाले नाही तर पुन्हा 8 दिवसानंतर मला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. याची आपण नोंद घ्यावी. खड्डेमुक्त रस्ते झालेच पाहिजे. खड्डेमुक्त रस्ते झालेच पाहिजे. खड्डेमुक्त रस्ते झालेच पाहिजे. खड्डेमुक्त रस्ते झालेच पाहिजे. या बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.